गोवा कोंकणी अकादमीचे साहित्य पुरस्कार आणि भाषा पुरस्कार सोमारा जाहीर झाले. पणजे गोवा कोंकणी अकादमीच्या शणै गोंयबाब सभाघरात अकादमीचे अध्यक्ष पुंडानंद च्यारी हांणी ह्या पुरस्काराची घोषणा केली. आता जाणून घेऊया 2025 आणि 2026 वर्साचे हे पुरस्कार कोणाक फावो जाल्यात ते. नमस्कार, तुम्ही पळयतात भांगरभूंय. गोवा कोंकणी अकादमीन 2025 आणि 2026 वर्साचे पुरस्कार जाहीर केल्यात. हे सगळे पुरस्कार कोंकणी राष्ट्रमान्यताय दिसा निमतान 20 ऑगस्ट 2026 ह्या दिसा इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांझा सभाघरात भेटयतले. सुवाळ्याक मुखेल सोयरे म्हणून मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, मानाचे सोयरे म्हणून गुजरात साहित्य अकादमीचे अध्यक्ष भाग्येश झा आणि हेर मानेस्त हाजीर आसतले. साहित्य प्रतिभा आणि साहित्य प्रज्ञा पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम 50,000 रुपया आसतले आणि हे रकमे वांगडा यादस्तीक भोवमानपत्र, शाल आणि श्रीफळ भेटयतले. हेर पुरस्कारांचे स्वरूप रोख रक्कम 25,000 रुपया आसतले आणि रकमे वांगडा यादस्तीक भोवमानपत्र, शाल आणि श्रीफळ भेटयतले. कोंकणी साहित्य पुरस्कार 2025 चे मानकरी असे आसात. कविता विभागात चेतन आचार्य हांच्या यादींचो गांव ह्या पुस्तकाक हो पुरस्कार फावो जाला. कथा कादंबरी विभागात विद्वाट ह्या वामन गोविंद टाकेकर हांचे कादंबरीक, जाल्यार नाट्य लेखन विभागात सरण जळटना दीपराज सातार्डेकर, निबंध प्रवास वर्णन विभागात अभयकुमार वेलिंगकर हांच्या कांटेकणकांक पुरस्कार फावो जाला. संशोधन शास्त्रीय समीक्षा विभागात खण वेवसायाचेर आधारित साहित्य, समाजशास्त्र, चिकित्सा ह्या डॉक्टर भूषण भावे, बाल साहित्य विभागात माणकुली आणि शिस्त ह्या श्रद्धा गरड हांच्या पुस्तकाक, जाल्यार अणकार विभागात अमिता आक्षीकर आणि गोंया भायल्या कोंकणी लेखकाक साहित्य पुरस्कार मंगळुरू कर्नाटकाच्या स्टेन आगेरा हांच्या धापल्ली घडिता हाका फावो जाला. कोंकणी भाषा सेवा पुरस्कार 2025, साहित्य प्रतिभा पुरस्कार पुंडलीक नारायण नायक, साहित्य प्रज्ञा पुरस्कार डॉक्टर जयंती नायक, युवा चैतन्य पुरस्कार चेतन खेडेकार आणि रोमन रॉड्रिगीस ह्या दोगांक फावो जाला. जाल्यार कोंकणी प्रसार माध्यमात कौशल्य पुरस्कार महेश तिवेकार, शणै गोंयबाब कोंकणी भाषा सेवा पुरस्कार RBS कोमरपंत हांकां फावो जाला. तशेंच माधव मंजुनाथ शानबाग कोंकणी भाषा सेवा पुरस्कार डॉक्टर चंद्रशेखर शेणै, कोंकणी कला सेवा पुरस्कार C. डिसेल्वा, कोंकणी डिजिटल कला सेवा पुरस्कार जॉन आगियार आणि कोंकणी सेवा संस्था पुरस्कार दिवचल कोंकणी सेवा केंद्राक फावो जाला. आता कोंकणी साहित्य पुरस्कार 2026 चेर घालुया एक नदर. कविता विभागात हांव वाचूंक सोदता म्हजी वळख ह्या समीर जाटये हांच्या पुस्तकाक, कथा कादंबरी विभागात बार्रेटो हांच्या मम्मी, नाट्य लेखन विभागात सुशांत लक्ष्मीकांत नायक हांच्या होम मिनिस्टर, निबंध प्रवास वर्णन विभागात H. मनोज हांच्या शाय आणि अंतर्दृष्टी, संशोधन शास्त्रीय समीक्षा विभागात कोंकणी चंपू काव्य गायत्री देवी भोव आणि प्रभा ह्या प्रियदर्शनी तडकोडकर हांच्या, जाल्यार बाल साहित्य विभागात मिंटू करता मज्जा ह्या फिलोमिना फ्रांसिस्को, अणकार विभागात हाजी अलीची फुलकान आणि हेर काणयो ह्या स्नेहलता भाटीकर हांच्या पुस्तकाक आणि गोंया भायल्या कोंकणी लेखकां मदीं कारवारच्या संदेश बांदेकर हांच्या आमगेल कारवार ह्या पुस्तकाक साहित्य पुरस्कार फावो जाला. कोंकणी भाषा सेवा पुरस्कार 2026, साहित्य प्रतिभा पुरस्कार देविदास कदम, साहित्य प्रज्ञा पुरस्कार भालचंद्र गांवकर, युवा चैतन्य पुरस्कार शलाका देसाय आणि रजत हेगडे, कोंकणी प्रसार माध्यमात कौशल्य पुरस्कार लौकिक शिलकार, शणै गोंयबाब कोंकणी भाषा सेवा पुरस्कार उल्हास यशवंत नायक, माधव मंजुनाथ शानबाग कोंकणी भाषा सेवा पुरस्कार TR सदानंद भट, कोंकणी कला सेवा पुरस्कार प्रिन्स जॅकब, कोंकणी डिजिटल कला सेवा पुरस्कार महिम भांडारी आणि कोंकणी सेवा संस्था पुरस्कार बांदोडेच्या अंत्रुज गुडयो हाका फावो जाला. तर अशाच खबरां खातीर भांगरभूंय फेसबुक, X आणि इंस्टाग्रामार फॉलो करात. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आणि www.bhangarboy.com हे वेबसायटीक भेट दियात.